नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण कोबी पालकची कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 150 ग्रॅम कोबी घेतलेला आहे आणि पातळ असा कापून घेतलेला, एकदम पातळ कापायचा। एक पेंडी पालक घेतलेली आहे, एक मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठा कांदा असा पातळ उभा कापून घेतलेला आहे, 6 ते 6 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं कुटून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं पण टाकलेलं आहे, ते पण कुटून घेतलेलं आहे। तर आता आपण हे का भांडं घेऊया, त्याच्यामध्ये हे सगळं काढून घेऊया। तर पालक बघा असा कापून घेतलेला, जास्त असा बारीक कापायचा नाही आहे, कोबी फक्त बारीक कापायचा। तर एक पेंडी घेतलेली आहे। ह्याची भजी ती छान आणि चवदार अशी लागतात। एक कांदा घेतलेला आहे, उभा कापून घ्यायचा एकदम पातळ असा, आणि कोबी बघा किती पातळ असा कापलेला आहे। हे सगळं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया। कोबी, पालक आणि कांदा मी काढून घेतलेला। तर ह्याच्यामध्ये बघा ही हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि थोडंसं आलं असं कुटून घातलेलं आहे, त्याने चव छान येते एकदम। आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया। रेसिपी बघितली की प्लीज एक लाईक करा आणि कमेंट करा। अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरे धने पावडर आणि थोडीशी आपल्याला ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची। आता हे छोटासा बारीक चमचा एक ओवा घेतलेला आहे, असं चोळून टाकायचा। आता हे मीठ टाकायच्या अगोदर आपल्याला हे चांगलं कालवून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं चांगलं। बघा असं चांगलं हातानं कुस्करून घ्यायचं, म्हणजे असं चांगलं कालवून घ्यायचं। ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, मीठ टाकायच्या अगोदरच कालवून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी सुटतं त्याला। त्याच्यानंतर मग आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही, थोडंसं लागलं तर वरून टाकलं तरी पण चालते। तर आता ह्याच्यामध्ये बघा 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। तांदळाच्या पिठानं कुरकुरीत असे छान असे होतात, म्हणून तांदळाचं पीठ घालायचं। आणि चवीनुसार मीठ। आता हे मिक्स करून घ्यायचे आहे बघा, हे हातानंच मिक्स करायचं, कारण हे जर चमच्यानं मिक्स केलं तर चांगलं मिक्स होत नाही, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं। जर पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकलं तर त्याचा कुरकुरीतपणा थोडासा कमी होतो, त्यामुळे आपण असं हातानंच चांगलं घ्यायचं असं कालवून। बघा पाण्याचा जरासुद्धा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामध्येच कालवून चांगलं घ्यायचं। आणि बघा किती मस्त असं कालवलं गेलेलं आहे, ह्याच्यानं कुरकुरीत असे छान असे भजी होतात आणि चवीला 1 नंबर होतात। तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये बघा असं थोडे थोडे टाकायचे, असे करून आवडीप्रमाणे करायचे, लहान मोठे छान होतात एकदम। ह्याच्यामध्ये तुम्ही एखादा बटाटा खिसून जरी टाकला तरी पण चालेल। आता आपण हे थोडेसे टाकलेले आहेत बघा, एवढेच आपण चांगले तळून घेऊया। आणि तेल गरम झालं की नाही की गॅस मिडियम करायचा आणि त्याच्यावर तळून घ्यायचे, एकदम कडक असे छान असे होतात। एक साईडनं बघा चांगले भाजलेले आहेत, आता पलटी करून घेऊया। असे हलवून बघा किती मस्त असा कलर आलेला आहे, आणि चांगले असे कडक असे भाजायचे। मग हे 2 ते 3 दिवस राहतात, तुम्ही प्रवासाला नेले तरी पण चालतील। बघा कडक असे छान असे झालेले आहेत आणि कलर बघा किती छान आलेला आहे। हे 2 ते 3 दिवस राहतात आणि याला तेल जास्त राहत नाही आहे, एकदम कमी तेलामध्ये होतात आणि कुरकुरीपणा चांगला होतो। तर मी अशा पद्धतीने बाकीचे बनवून घेते। जर तुम्हाला ही भजी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।